पहा मित्रांनो, आज तुम्हाला नवीनच दाखवतोय. आयुष्यात जाऊन ही जांबू पडायला भेटले पाहिजेत तुम्हाला. बघा, पूर्ण झाड जांबूने भरलेलं आहे. हे बघा, आणि मीही हाईटलाच आहे. जांबूच जांबू, भरपूर जांबू. हे बघा, आणि मी हे बघा जांबूच्या बनात झाडावरून चढलो. आणि ही बघा आलेली आहे जांबू तोडायला. आणखीन एक कुठे गेली? हा, ही इकडे आहे. ही बघा दिसली. ही पिशवी घेऊन पिशवी पडलेली आहे, परत अडकली नशीब. आणि जांबू मी पाडत आहे जांबूच्या झाडावरती. तू दाखवतो बघा. आ हा हा, ऑसम ऑसम. बघा, जांबू जांबू आणि जांबू चोरायला आलेला माणूस.